जय गजानन, जय तो संस्कृतम। अधिगत परमार्थान पंडितान मावमंस्थान तृणमिव लघु लक्ष्मी नैवतान संरुणद्धि अभिनव मदलेखा श्यामगंड स्थलानाम न भवति विसतंतु वारिणम वारणानाम। महाकवी भर्तृहरींच्या नीति शतकम मधला पांडित्याचं वैभव सांगणारा पुढचा अद्वितीय श्लोक आपल्या समोर आहे। यात पांडित्याचं वैभव सांगितलंय। जो पंडित असतो, ज्ञानी असतो, विद्वान असतो, त्या माणसाची अवस्था कशी असते याचं वर्णन महाकवी भर्तृहरी आपल्या समोर करताय। ही अवस्था आपल्याला व्यवस्थित समजून घेतली पाहिजे, म्हणजे मग या श्लोकाचा आणि त्यातून त्यांना जे सांगायचंय त्या सगळ्याचा अर्थबोध आपल्याला होऊ शकेल। पंडितांची अवस्था कशी असते आपल्याला आठवत असेल, लहानपणी आपण जेवढ्या सगळ्या कथा ऐकतो किंवा ज्या गोष्टी आपल्याला माहिती असतात त्या गोष्टींमध्ये एक मजेदार वाक्य सुरुवातीला यायचं। कोण्या एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता। इथला ब्राह्मण शब्द ज्ञानी पंडित या अर्थाने आहे, विद्वान या अर्थाने आहे, अभ्यास करता या अर्थाने आहे, बुद्धीचा उपासक या अर्थाने तो शब्द वापरलेला आहे। कसा राहत होता? गरीब ब्राह्मण राहत होता। हा शब्द फार महत्वाचा आहे, व्यवस्थित लक्षात घ्या। गरीब राहत होता, दरिद्री नाही। दोन मधला फरक व्यवस्थित समजून घेतला पाहिजे। तो फरक न समजून घेणाऱ्या काही लेखकांनी नंतर दरिद्री ब्राह्मण असा शब्द वापरला। दरिद्री ब्राह्मण असा शब्द नाही, गरीब ब्राह्मण राहत होता। दोन मध्ये फरक काय आहे हा फरक व्यवस्थित समजून घेतला पाहिजे। शब्दांच्या छटा समजून घेण्याच्या दृष्टीने दारिद्र्य हा परिस्थितीचा विषय आहे, गरिबी हा मनस्थितीचा विषय आहे। दोन मधला फरक व्यवस्थित समजून घेतला पाहिजे। प्रचंड प्रयत्न करून सुद्धा जेव्हा हाती काहीच लागत नाही तेव्हा जे प्राप्त होत असतं त्याला दारिद्र्य असं म्हणत असतात, ते वाईट आहे। त्यातून वर उठलंच पाहिजे, वेगवेगळे प्रयत्न केले पाहिजे। दारिद्र्यात खिचपत पडायला कोणीही भारतीय संस्कृती कुठेही सांगत नाही। व्यवस्थित लक्षात ठेवा, तुमची माझी संस्कृती भगवान विष्णूंची उपासक आहे आणि भगवान विष्णू लक्ष्मीपती आहेत। लक्ष्मीच्या मागे नाही लागायचं हे ठीक आहे, पण लक्ष्मी नसावी किंवा लक्ष्मीचा अव्हेर नावाची गोष्ट भारतीय संस्कृती सांगू शकत नाही। मी सांगत असतो मी गणेशाचा उपासक आहे, जसा मी बुद्धी पतीचा उपासक आहे तसा सिद्धीपतीचाही उपासक आहे। सिद्धी नको अशातला भाग नाहीये, सिद्धीच्या पुढे जाऊन बुद्धी मिळवायची, बुद्धीच्या पुढे जाऊन बुद्धीपतीपर्यंत पोहोचायचं ही प्रक्रिया समजून घेतली तर मग सिद्धी वाईट नाहीये। तो भावच आपल्याला या श्लोकात समजावून सांगतायत महाकवी भर्तृहरी। म्हणून ही रचना व्यवस्थित समजून घेऊ। हा ब्राह्मण जो कथेमध्ये सांगितलेला असायचा तो गरीब असायचा। का गरीब असायचा? ती गरिबी त्याची स्वीकृत आहे, व्यवस्थित लक्षात घ्या। दारिद्र्य मी सांगितलं आपल्याला त्या पद्धतीने, प्रचंड प्रयत्न करून सुद्धा न मिळणे ही दारिद्र्याची अवस्था आहे आणि मिळण्याची शक्यता असताना सुद्धा लक्ष न देणे ही जी अवस्था आहे त्याला गरिबी असं म्हणतात। का अशी अवस्था निर्माण होते? एक वेगळं उदाहरण सांगतो म्हणजे आपल्याला त्यातली भूमिका लक्षात येईल। अशी एक कल्पना करा की तुमच्याजवळ एक पिशवी आहे, जेवढी पिशवी मोठी आहे तेवढ्यामध्ये भरलेल्या वस्तू एवढीच उचलण्याची तुमची क्षमता पण आहे, तशी पिशवी घेऊन तुम्ही प्रवासाला निघाले। फक्त कल्पना आहे, असं होण्याचा विषय नाहीये। रस्त्यात तुम्हाला एका जागी तांब्याचे नाणे सापडले, जुने नाणे पडलेले आहेत, ते इकडे तिकडे तुम्हाला विखुरलेले दिसले, काय कराल? स्वाभाविक विषय आहे, सगळे पिशवीमध्ये आपण भरू, पिशवी जेवढी भरता येईल तेवढी भरून आपण ती पिशवी घेऊन पुढे निघू। बिलकुल बरोबर, काही वाईट नाही, त्यामध्ये मिळाले आहेत, आपण ते सगळे गोळा केले। पण कल्पना करा प्रवासात पुढे गेले आणि रस्त्यात तुम्हाला आता चांदीचे नाणे पडलेले सापडले, आता काय कराल? आता इलाज नाहीये, आता तुमच्याजवळ एकच पिशवी आहे, तेवढीच भरून तुम्हाला नेता येते, तेवढीच तुम्हाला उचलता येते, त्यात सगळे तांब्याचे नाणे भरलेले आहेत, अशा वेळा काय कराल? त्यावेळा साधा हिशोब आहे, तांब्याचे नाणे आपण फेकून देऊ आणि चांदीचे त्याच्यात भरू, स्वाभाविक आहे। पुढे गेले समजा तुम्हाला सोन्याचे नाणे भेटले, आता काय कराल? आता चांदीचे फेकून द्याल, सोन्याचे भराल? पुढे जाऊन तुम्हाला हिरे सापडले, तुम्ही सोन्याचेही नाणे फेकून द्याल आणि हिरे गोळा करून त्याच्यासह पुढचा प्रवास कराल। ही जशी प्रक्रिया आहे ना, तशीच प्रक्रिया लक्ष्मीच्या आणि बुद्धीच्या बाबतीतली आहे। लक्ष्मीनी असंख्य सुख प्राप्त होतात, काही अशक्य नाहीये, बरोबर आहे, पण ते सगळे सुखाचे साधन प्राप्त होतात, सुख नाही प्राप्त होत। या दोन मधला जो फरक आहे तो आपल्या पंडितांना व्यवस्थित कळलाय नव्हे? या दोन मधला फरक ज्यांना कळतो त्यांनाच पंडित म्हणत असतात हे आपल्याला महाकवी भर्तृहरी सांगणार आहेत।
त्या दृष्टीने ते आपल्याला श्लोकामध्ये विवेचन आपल्या समोर करतायत की एका बाजूला लक्ष्मी आहे दुसऱ्या बाजूला बुद्धी आहे, निवडायचं काय? त्याचं उत्तर आहे लक्ष्मीला बाजूला ठेवून ते बुद्धीच्या मागे लागत होते, याचा अर्थ लक्ष्मी निरर्थक नव्हती, पण सोन्याच्या नाण्यांपेक्षा हिऱ्याची किंमत जास्त असते आणि ज्याला हिरे गवसलेले असतात ना तो सोनं सोडून देतो. लोकांना पाहताना असं वाटू शकतं काय मूर्ख आहे त्यांनी सोनं फेकून दिलं, त्यांनी सोनं फेकून दिलं याच्याकडे नका पाहू, त्याला हिरे सापडले त्याच्याकडे पहा. म्हणजे मग आपल्याला ती प्रक्रिया लक्षात येते. हे जे गरीब ब्राह्मणाचं वर्णन आहे ते त्यासाठी आहे की त्याला ज्ञानाचा आनंद मिळालेला आहे, मग त्याला संपत्तीतला आनंद नकोसा वाटतो. त्यात आनंद नाहीये असं नाहीये, त्याच्या पलीकडचा आनंद ज्ञानाचा आहे. कारण संपत्तीच्या आनंदाची ही अडचण आहे की संपत्तीचा आनंद हा क्षयशील आहे, तो नष्ट होत जाणार आहे. काही काळानंतर ती संपत्ती नष्ट होणार, काही काळानंतर ते साधन नष्ट होणार, काही काळानंतर त्यातून सुख घेण्याची ताकद नष्ट होणार, या सगळ्या गोष्टी संपत जातील. टिकाऊ आनंद कोणता आहे? तो बुद्धीच्या माध्यमातून मिळतो हे ज्यांना कळलेलं आहे पंडित त्यांना म्हणतात. त्यांच्याबद्दल सुभाषितकार आपल्याला सांगतायत अधिगत परमार्थान. अधिगत म्हणजे मिळवलेलं आहे, परम अर्थ, अर्थ शब्दाचा अर्थच आहे मिळवण्याची गोष्ट. म्हणून आपल्याकडे चार पुरुषार्थ सांगितले. पुरुषार्थ याचा अर्थ पुरुषांनी अर्थ म्हणजे मिळवायच्या गोष्टी कोणकोणत्या? धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चारचा हिशोब सांगितला. आपल्याला अर्थ शब्दाचा अर्थ फक्त पैसा एवढाच माहिती असतो तेवढा नाहीये. धर्म हाही अर्थ आहे, अर्थ हा अर्थच आहे, कामही अर्थ आहे, मोक्ष अर्थ आहे. या चार गोष्टी पुरुषांनी मिळवायच्या. पुरुष शब्दाचा अर्थ जीव, स्त्री आणि पुरुष अशा अर्थाने तो शब्द नाही, जीवानी मिळवायच्या या चार गोष्टी, म्हणून त्यांना पुरुषार्थ असं म्हटलं. पुरुषांनी मिळवायच्या गोष्टी. तसं अधिगत परमार्थान. आता सगळ्यात श्रेष्ठ, परम शब्दाचा अर्थ श्रेष्ठ, सगळ्यात श्रेष्ठ अर्थ कोणता? सगळ्यात श्रेष्ठ मिळवायची गोष्ट कोणती? त्याचं उत्तर आहे बुद्धी. कारण ती एकदा मिळाली की बाकीचं सगळं मिळवता येतं. माझ्या मोरयाच्या दोन बाजूला दोन शक्ती असतात, सिद्धी आणि बुद्धी. मोरयाच्या डाव्या हाताला जी असते ना तिला सिद्धी असं म्हणतात, मोरयाच्या उजव्या हाताला जी असते तिला बुद्धी असं म्हणतात. त्या रचनाच मोठ्या मजेदार आहेत, लक्षात घ्या. भारतीय संस्कृतीतल्या प्रत्येक गोष्टीतून एक दिव्य अर्थ आपल्या समोर ठेवलेला असतो. मोरया सिद्धीला डावीकडे ठेवतो, बुद्धीला उजवीकडे. का? व्यवस्थित लक्षात घ्या, बुद्धी उजवी आहे याचा अर्थ श्रेष्ठ आहे. कोणत्या अर्थाने? बुद्धीनी सिद्धी प्राप्त करता येते. म्हणजे ज्याच्याजवळ बुद्धी असेल ना त्याला पैसा मिळवणं कठीण नाहीये, पण उलट्या बाजूने लक्षात घ्या, पैसा किती असला बुद्धी मिळेल असं नाहीये. तुम्ही पैसा ओतून बुद्धी नाही प्राप्त करू शकत, म्हणून बुद्धी उजवी. ही जी रचना आहे ना ती इथं आपल्याला सांगतायत महाकवी भर्तृहरी. ते म्हणतात अधिगत परमार्थान. ज्यांना बुद्धी प्राप्त झालेली आहे ना ते सिद्धीच्या मागे लागत नाही. कारण त्यांना माहिती आहे सिद्धी टिकाऊ नाहीये, सिद्धी शाश्वत नाहीये, चिरंतन आनंद देऊ शकत नाही. हा भाव आनंद नाहीये असं नाही, आनंद आहे, चिरंतन नाहीये, टिकाऊ नाहीये. हा भाव एकदा व्यवस्थित लक्षात घेतला की मग आपल्याला त्यांच्या त्यागाची कल्पना लक्षात येते. का ते लक्ष्मीच्या मागे लागत नाही? कारण त्याच्यापेक्षा मोठं मिळालेलं आहे, त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या बुद्धीच्या ते मागे लागतायत. म्हणून सरस्वतीची उपासना जेव्हा सुरू होते तेव्हा लक्ष्मीची मागे पडणे ही स्वाभाविक गोष्ट आहे. करा असं नाही म्हणत, ते आपोआपच होतं. तो जो भाव आहे तो सांगत आहे. आणि मग ते म्हणतायत अधिगता परमार्थान. अशी बौद्धिक पात्रता ज्यांनी मिळवलेली आहे, अधिगता परमार्थान पंडितान, अशा त्या पंडितांना माम अवस्थान, त्यांचा अवमान करू नको, त्यांचा चुकूनही अपमान करू नको. राजा किंवा समाजाला उद्देशून ते म्हणतायत की अरे कोणीही माणसांनी या पंडितांना दुखवण्याचा, यांचा अपमान करण्याच्या भानगडीत पडू नका. का? कारण तुम्ही अपमान कशाच्या भरोशावर करणार आहे? पैशाच्या भरोशावर. मोठा पंडित आहे, काय दोन वेळा खायला तर मिळत नाही, अशा पद्धतीने तुम्ही त्याची टिंगल करायला जाल? तुम्ही पैशात मोजायला जाल? काय मिळवलं एवढ्या बुद्धिमत्तेने असं मोजायला जाल? ते मोजता येत नाही. का मोजता येत नाही? दुसऱ्या ओळीत महाराज भर्तृहरी सांगतात तृणमिव लघु लक्ष्मी नैवतान संरुणधी. त्यांच्या दृष्टीने लक्ष्मी तृणम इव, तृण म्हणजे गवत. जसं गवत आपण समजतो, गवताला आपण कसपट शब्द वापरतो, याचा अर्थ काही किंमत नसलेलं. गवताचं एक पातळ, त्याला काय किंमत राहणार आहे? काही किंमत नाही. गवत कोणी साठवून ठेवायच्या भानगडीत पडत नाही.
आता अर्थ सहजतेने आपण सोडून देतो, गवताचा त्याग केला याचं सुद्धा कौतुक नसतं. करत बसाल का की माझ्याकडे तुम्ही गवत काढलं आणि बाहेर फेकून दिलं, मी त्या गवताचा त्याग केला याची काय ओरडत फिराल का? ते गवत काय त्यागाच्याच लायकीचं असतं. अशा अर्थाने जे लक्ष्मीकडे पाहतात त्यांच्याबद्दल, तुमच्या माझ्याबद्दल नाही सांगत आहे, त्या पंडितांबद्दल, त्यांच्या दृष्टीने तुमच्या माझ्यासाठी गवताची जी किंमत असते ना, तेवढीच किंमत लक्ष्मीची असते. म्हणून तृणमिव लघु लक्ष्मी, ही ती लक्ष्मी लघु आहे, थोडीशी आहे. अरे थोडीशी म्हणजे कितीही तुम्ही दिली तरी ती त्यांच्यासाठी थोडीशी आहे. कारण साम्राज्याच्या साम्राज्य मिळालं तरी ते सोडून देऊन विद्वत्तेच्या मागे लागणारे लोक आहेत. आणि ही गोष्ट लक्षात घ्या की या देशाची ही संस्कृती आहे. या देशात प्रचंड मोठे सम्राट झाले पण ते सम्राट जाऊन एखाद्या ऋषीच्या पाया पडत होते, ऋषी येऊन सम्राटाच्या पाया पडत नव्हते. पाया पडणे शब्दाचा अर्थ आदर देणे लक्षात घ्या. त्या जंगलात राहणाऱ्या, त्या कंदमुळं फळं खाणाऱ्या, त्या वलकल नेसून राहणाऱ्या ऋषींच्या बद्दल राजांच्या मनात आदर होता. कारण पैशांनी मिळवता येणार नाही अशा गोष्टी त्यांच्याजवळ होत्या. असं ज्ञान त्यांच्याजवळ होतं, त्या ज्ञानाने ते समाजाला संपन्न करत होते. आणि म्हणून त्या पंडितांबद्दल, त्या ज्ञानांबद्दल, त्या ऋषीमुनींबद्दल सम्राटांना आदर होता. ही जी भूमिका आहे ती समजून घ्या. त्यांना कितीही पैसा नेऊन दिला तर ते सोडून देत होते. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातली कथा आहे. शिव छत्रपती महाराजांनी सोन्याच्या थायाच्या थाया नेऊन समोर ठेवल्या. तुकोबा म्हणतात वाटून टाका लोकांमध्ये, आम्हाला काय करायचंय, सोने माती आम्हा एक समान. ही जी रचना आहे याचा अर्थ त्यांना सोनं महत्वाचं नाही असं वाटत होतं का, किंवा सोन्याचं मूल्य कळत नव्हतं का? सगळं कळत होतं. त्याच्यापेक्षा पलीकडचं विठ्ठल नाम सापडलेलं होतं, भगवंताची भक्ती मिळालेली होती, म्हणून यात अडकत नव्हते. ही जी भूमिका आहे ती समजून घ्यायची आहे. आणि शिवछत्रपती म्हणून पाया पडत होते कारण पैशांनी विकत न घेता येण्यासारखं तुकोबारायांजवळ काहीतरी होतं. तो जो भाव आहे तो समजून घ्या. त्या अर्थाने महाराज भर्तृहरी म्हणतायत तृणमिव लघु लक्ष्मी ही नैवतान संरुढ़ी ही. त्यांना लक्ष्मी अडवू शकत नाही, लक्ष्मी त्यांना बंदिस्त करू शकत नाही, मर्यादित करू शकत नाही. कशी? एक सुंदर उपमा त्यांनी आपल्या समोर वापरली, अभिनव मदलेखा श्याम गंडस्थलानाम. ज्याच्या गंडस्थलावर हत्तीचं वर्णन आहे आपल्याला सहज समजतं. ज्याच्या गंडस्थलावर श्याम म्हणजे सावळ्या रंगाची पोहोचलेली, ज्याच्यातून सावळे पण आलाय, धूळ बसलेली इत्यादी, त्या मदाचा रंगही त्याच्यात वर्णन केलेला आहे. ज्याच्यावर अभिनव मदलेखा, नुकतीच मदलेखा फुटलेली आहे, नव तारुण निघाला आपण म्हणतो तशी अवस्था, आधीच हत्ती त्यात तो तारुण झालेला, त्या तारुण्यात त्याला मदरेखा फुटलेली, अशा अवस्थेतला आपल्याच गुरमीत असतो, आपल्याच आनंदात असतो. जग त्याच्यासाठी निश्चित निरर्थक असतं. रस्त्यामध्ये महावृक्ष आले तरी धक्क्याने पाडून पुढे जाईल एवढी अद्वितीय ताकद त्याच्यात असते. अशा हत्तीला कशाने अडवणार तुम्ही? आणि त्याच्यातही जर अडवायसाठी पुढच्या ओळीमध्ये जे वर्णन केलंय ते आणखीन मजेदार आणि हास्यास्पद आपल्याला वाटेल अशा पद्धतीचं आहे. पण तशी अवस्था असते पंडितांना पैशांनी जिंकण्याची, हे सांगण्याकरता ते वापरतायत. अभिनव बदलेखा श्यामगंड स्थलानाम न भवती बिसतंतु वारिणम वारणानाम. वारण शब्दाचा अर्थ हत्ती, दुसरा वारिण शब्द वापरला त्याचं निवारण करणे, त्याला अडवणे, त्याला बंदिस्त करणे, मर्यादित करणे अशा अर्थाने शब्द वापरला. न भवती बिसतंतु, बिसतंतु शब्द कशाला वापरतात? कमळाचं जे देठ असतं, नाळ जी असते त्याच्यामध्ये, ती नाळ जर तोडली आणि अशी बाजूला केली तर तुमच्या लक्षात येईल आतमध्ये पांढरा शुभ्र धागा निघतो, त्याला बिसतंतू असं म्हणत असतात. या बिसतंतूचं वर्णन संस्कृत साहित्यात अनेक जागी आपल्याला पाहायला मिळतं. कमळीचं नाजूक, आता आधीच कमळ नाजूक, त्या कमळाची दांडी त्याच्यापेक्षा नाजूक, त्या दांडीच्या आतमध्ये असलेला तो पांढरा धागा, नळी आहे ती, नस आहे त्या कमळाची असं म्हणू फार तर, अत्यंत नाजूक असलेली त्या तंतूनी, त्या धाग्याने अशा अभिनव मदलेखा श्यामगंड स्थल असणाऱ्या हत्तीला जर अडवायचा प्रयत्न केला तर शक्य तरी आहे का? जन्मच शक्य नाही. अहो मोठमोठे दोर नाही जमू शकत, साखळदंड लावले तर तोडून टाकेल एवढी त्याची ताकद त्या कमळाच्या आतमधल्या धाग्याने त्याला कसं अडवणार आहे?
तस जो पंडित आहे ज्ञानी आहे विद्वान आहे त्याला पैशांनी नाही अडवता येत जस त्या हत्तीला या विषतंतूंनी नाही अडवता येत किती मजेदार रचना आहे वाक्याचा अर्थ लक्ष्मीचं महत्व पूर्ण मान्य करून लक्ष्मीबद्दल परिपूर्ण आदर ठेवून सुद्धा ही जी त्यागाची अवस्था आहे ती मी आपल्याला सांगितलं त्या उदाहरणाप्रमाणे समजून घ्या की ज्यावेळे हिरे सापडतात त्यावेळा सोनं सोडून दिल्या जातं त्यावेळा सोनं सोडताना सोन्याचा अनादर नाहीये लक्षात घ्या त्यावेळी हिऱ्यांबद्दलचा श्रेष्ठतेचा भाव कळलेला असणे ही गोष्ट जशी महत्वाची आहे तसं बुद्धीचं वैभव एकदा कळलं की माणूस लक्ष्मीत अडकत नाही आणि मग अशा लोकांनाच पंडित म्हणतात हे आपल्याला महाकवी भर्तृहरी या श्लोकात सांगतायत विद्येचं एक वेगळं वैभव ते सांगतायत विद्येचं आणखीन असं एक वेगळं वैभव पुढच्या श्लोकात पुढच्या भागात तोपर्यंत जयतु संस्कृतम्.